सर नमस्कार, आमच्या या स्टार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. प्रकाश प्रशांत बम या आमदारांवर काल ज्या काय नेमकं सविस्तरपणे आम्हाला आमच्या दर्शकांना तुम्ही याबद्दल माहिती दिली पाहिजे असं म्हणून. आमदार प्रशांत बम याची माझी काही वैयक्तिक दुश्मन नाही, परंतु एखाद्या आमदारानं इतर मतदारसंघामध्ये जाऊन जो हस्तक्षेप करतायत तो चुकीचा आहे. तुम्हाला तुमचा मतदारसंघ आहे, तुम्ही काम निश्चित करा. भ्रष्टाचार होतोय म्हणून बोंबलत अख्ख्या महाराष्ट्रभर फिरणं आणि लोकांची कंप्लेंटही करणे हे बाब चुकीची. मला वैयक्तिक त्याच्यावर दोषारोप करण्याचं काही कारण नव्हतं, परंतु माझ्या मतदारसंघात याने इतरांच्या मतदारसंघात जाणे. तुम्ही काल पाहिलं असेल की एवढे सर्व आमदार एकत्रितपणे येऊन एखाद्या आमदाराविरोधात बोलण्याची इतिहासातली पहिली वेळ आहे. त्याच्यावर किती गुन्हे आहेत हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्याकडे त्यांनी शपथपत्र जे दाखल केलेले त्याच्यातलं हे कलम आहेत. हे डकेतीचे गुन्हे आहेत त्याच्यावर 420 कलम आहेत. हे सर्व कलम त्याच्यावर ऑलरेडी आहेत त्यांनी दिलेले शपथपत्राचे. तुम्हाला काय स्वप्न पडतं का कशाच्या आधारावर तुम्ही बोलताय? काम न करता पैसे उचलणं तर अधिकारी घरी जाणार नाही. यावर काल मला असं वाटतं की तुम्ही सर्व आमदारांनी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, काय एकंदरीत त्यांचं म्हणणं यावर निघलं? मुख्यमंत्र्याला मी 2 वर्षापूर्वी याची हिंट दिली होती. यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक प्रकरण केलेले आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी हिरानंदांनीवर आरोप केलेले आहेत. हा छोटा ब्लॅकमेलर नाही, मोठा ब्लॅकमेलर आहे. तिथेही केलेले आहेत. आणि मग काल मुख्यमंत्र्याला सांगितलं की तुम्हाला 2 वर्षापूर्वी सांगितलं आहे, आता याची गंभीरतेने दखल घ्या, नसता याचं काय करत ते आम्हाला पाहावं लागेल. एकंदरीत सर्व तुमची काय मूळ मागणी काय आहे तुमची? आता त्यांच्यावर कुठली कारवाई झाली पाहिजे? कारवाई करणं हे पैसा त्यांच्या पक्षाचं काम आहे. काही लोक तर न्यायालयात सुद्धा चाललेत, न्यायालयात जात आहेत त्याच्या विरोधात. हे जे काही माणसं जमवणे आणि त्यांच्याकडून माहिती काढणे आणि ब्लॅकमेलिंग करणे हा धंदा राहिला का? मतदारसंघामध्ये फिरायला वेळ नाही आहे, लोकांच्या लग्नात नव्हता जायला वेळ नाही आहे, आणि तुम्हाला याच्यासाठी भरपूर वेळ आहे तुमच्याकडे. ही पद्धत, ही प्रॅक्टिस, कट प्रॅक्टिस जी आहे ही बंद झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे, आणि ती त्यांनी केली पाहिजे. आता तरी सुधारलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, मुख्यमंत्री एकंदरीत त्यांच्या पक्षाच्या आमदारांवर कारवाई करतील का? केली पाहिजे, कोणत्याही पक्षाचा असेल तो. सभागृहामध्ये तुम्ही या पद्धतीची मागणी करायला पाहिजे? बिलकुल करणार आहे. मी जेव्हा विषय येईल ना त्या टायमाला मी निश्चित मागणी करणार आहे, आणि त्याचं त्याला ओपन चॅलेंज आहे. कधी यावं त्यांनी आणि माझ्याशी टॉक शो करावं. फार हौस आहे ना टॉक शो करायची. हां, आमदार बी याच्यात सहभागी असं आता मला कळालं. अरे, ब्लॅकमेलिंगचे धंदे तुम्ही करणार आणि दुसऱ्यावर आरोप करणार हे चुकीचं आहे. आणि असा प्रकार कधी घडला नाही, आणि हे यांच्या माध्यमातून घडत असेल तर हे बरोबर नाही. इतरही त्याचे अनुकरण करतील, त्यामुळे त्रास होईल सर्वांना. धन्यवाद सर. तर स्टार अपिक्स न्यूजमध्ये मी योगेश कोरडे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आमदार प्रकाश बम हे आहेत. प्रकाशजी नमस्कार. आमच्या स्टार अपिक्स प्रशांतजी सॉरी आमच्या स्टार अपिक्स न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काल ज्या पद्धतीने काही आमदारांनी जे आरोप केलेत त्या आरोपाच्याबद्दल तुमचं वैयक्तिक काय मत आहे? त्यांचे आरोप काय होते की मी तक्रारी करतो. त्यांनी हे दाखवून दिलं पाहिजे होतं की मी तक्रारी खोट्या केल्या आहेत, किंवा मी काही तक्रारी करून मी वापस घेतल्या तर मी समजू शकतो की बा ब्लॅकमेल करतो वगैरे वगैरे. त्यांच्या मतदारसंघात किंवा कोणाच्या मतदारसंघातला विषय नाही. जिथे जिथे करप्शन तुम्ही रस्ते आणणार, माझा आरोप हा अधिकारी कॉन्ट्रॅक्टरवर होता, परंतु त्यांनी माझ्या तक्रारीमुळे आत्तापर्यंत 22 लोकांवर FIR दाखल करण्याच्या शासनाने आदेशित केलं. माझ्या तक्रारीमुळे अँटी करप्शन ब्युरोनी सार्वजनिक बांधकाम विभागाला आपसंपदेची अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची परवानगी मागितली. काही प्रकरणामध्ये न्याय देत नव्हतं प्रशासन किंवा अधिकारी, तर मी हायकोर्टामध्ये गेलो. म्हणजे मी माझं काम जे आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून ते पूर्ण करतोय. कुणाला जर त्याच्यामध्ये वावगं वाटत असेल तर त्यांनी कागदावर सांगितलं पाहिजे. नुसतं जसं मी कागदावर बोलतोय की प्रत्येक गोष्ट मी साबित करून दाखवतोय, त्यांनी त्यांची बोललेली गोष्ट साबित करून दाखवावी. ते त्यांच्या त्यांच्याप्रमाणे निर्णय घेतील. जेव्हा मला पण विचारणा होईल तेव्हा मी पण माझी बाजू ठेवेल त्यांच्यासमोर. धन्यवाद.